50 रुपयांच्या उधारीवरून काकाणी पुतळ्याचं भांडण झालं. या भांडणामध्ये पुतळ्यानं मारहाण केल्यानं काकाचा जीव गेलाय. ही धक्कादायक घटना जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यामध्ये घडली आहे. धरणगाव तालुक्यातील कंडारी गावात भारत सुकडू भिल असं या घटनेत मृत झालेल्या काकाचं नाव आहे. या घटनेत नेमकं झालं असं की सोमवारी रात्री भारत आणि त्यांचा पुतण्या राजू मानसिंग भिल यांच्यात केवळ 50 रुपयांच्या उधारीवरून कडाक्याचं भांडण झालं. भांडणामध्ये राजूनं मारहाण करताना भारत यांना जोराचा धक्का दिल्यानं ते गटारीत पडाले. त्यांना डोक्याला मार लागल्यानं मोठा रक्तस्राव सुरू झाला. त्यांना त्यावेळी उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र अखेर त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित आरोपी राजू विरुद्ध धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याला अटकही झाली आहे. दिनांक 8 मध्यरात्री पोलीस स्टेशन धरणगाव अधीन कंडारी गावातील भारत सुकडू भिल आणि राजू मानसिंग भिल हे दोन काक्या पुतण्यांचे दारू पिऊन आपसात वाद झाले होते. त्या दरम्यान तो जो पुतणे राजू मानसिंग भिल याने त्यांना धक्का दिला असता त्याचे जे काका आहेत ते नालीमध्ये पडले आणि ते पडल्यामुळे त्यांना डोक्याला इंजुरी झाली. त्या पुतण्याने त्यांना उपचारासाठी धरणगाव PSC मध्ये घेऊन आलं. त्यावेळेस डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं होतं. नेमकी घटना काय झाली याची कल्पना नसल्यामुळे भावाने मयताच्या भावाने कैलास भिल याने पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची फिर्याद दिली होती. त्यानुसार अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला होता. त्यानंतर मयताच्या बहिणीने आज रोजी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की ते दोघंही सोबत होते आणि याने धक्का दिल्यामुळे तो नालीत पडला आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मरणास तो कारणीभूत आहे. या तिच्या सविस्तर फिर्यादीवरून आरोपी राजू मानसिंग भिल याच्यावर 304 प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी अटक आहे, सध्या शांतता आहे, तपास सुरू आहे. एबी न्यूज मराठीसाठी संतोष कोसोदे, जळगाव.